टोकियो ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रा ने भालाफेक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदकावर आपलं नाव कोरलंय. टोकियो ऑलिम्पिक भारतासाठी भाग्यवान ठरलंय. भारताने शनिवारी ऑलिम्पिकमध्ये आतापर्यंतची सर्वाधिक पदकं जिंकण्याचा विक्रमही मोडलाय. भारताने आतापर्यंत 7 पदकं जिंकली आहेत. नीरजने 87.58 चं सर्वोत्तम अंतर कापून सुवर्ण पदक जिंकलंय. पात्रता फेरीतही नीरजनं आपल्या गटात अव्वल स्थान पटकावलं होतं. 2008 बीजिंग ऑलिम्पिक नंतर भारताचं हे पहिलं सुवर्ण पदक ठरलंय. भाला फेकण्याच्या अंतिम फेरीत नीरज चोप्रा अगदी सुरुवातीपासूनच आघाडीवरती होता. त्याने पहिल्याच प्रयत्नात 87.03 मीटर लांब भाला फेकला. दुसऱ्यांदा त्याने 87.58 मीटर अंतर कापलं. भालाफेकमध्ये भारताचं हे पहिलंच पदक आहे. एवढंच नाही तर ॲथलेटिक्स मधील भारताचं पहिलं पदक आहे. नीरजसह 12 स्पर्धक अंतिम फेरीमध्ये होते. भारताचा नीरज चोप्रा, जर्मनीचा वेबर, चेक रिपब्लिकचा वडलेज, जर्मनीचा वेटर, बेलारूसचा कॅटकवेट्स, पाकिस्तानचा नदीम, त्यानंतर बिलारूसचा आणखीन एक खेळाडू मियालेस्का, मोल्डोवाचा मालराडे, चेक रिपब्लिकचा वेस्ली, रोमानियाचा नोवाक, फिनलँडचा इटेल आटालो, स्वीडनचा ॲम, या सगळ्यांना मागे टाकत नीरजनं सुवर्ण कामगिरी केली आहे. ट्रॅक आणि फील्ड इव्हेंट्स म्हणजे ॲथलेटिक्स हे कोणत्याही ऑलिम्पिक खेळाचं मुख्य आकर्षण असतं. परंतु आजपर्यंत कोणत्याही भारतीयांनी या स्पर्धांमध्ये पदक जिंकलं नाहीये. ब्रिटिश भारताकडून खेळत असलेल्या नॉर्मन पिचर्ड यांनी 1900 ऑलिम्पिकमध्ये ॲथलेटिक्समध्ये 2 पदकं जिंकली होती. परंतु तो इंग्रज होता, भारतीय नव्हता. नीरजनं भारताची 121 वर्षांची प्रतीक्षा अखेर संपवली आहे. भारतीय लष्करामध्ये नायब सुभेदार असणाऱ्या नीरजनं आपल्या कारकिर्दीत आतापर्यंत 5 वेळा मेगा क्रीडा स्पर्धांमध्ये सुवर्ण पदकं जिंकली आहेत. त्याने आशियाई खेळ, राष्ट्रकुल खेळ, आशियाई चॅम्पियनशिप, दक्षिण आशियाई खेळ आणि जागतिक कनिष्ठ स्पर्धेत सुवर्ण पदकं जिंकली आहेत. नीरज चोप्रानं आपलं भालाफेक कौशल्य सुधारण्यासाठी जर्मनीच्या बायोमेकॅनिक्स तज्ज्ञ क्लाउस यांच्याकडनं प्रशिक्षण घेतलंय. तेव्हापासून त्याच्या कामगिरीमध्ये उत्तम सुधारणा झाल्याचं बोललं जात आहे. गोव्यात प्रवेश करणाऱ्यांना कोविड चाचणी बंधनकारक आहे खरी, पण जे चाचणी करून येत नाहीत त्यांची चेकपोस्टवरती अँटीजेन चाचणी केली जाते. असंख्य लोक सध्या बसने किंवा खासगी वाहनांनी गोव्यात दाखल होत आहेत, पण एकही जण कोरोना पॉझिटिव्ह अद्याप आढळून न आल्यानंही आश्चर्यच व्यक्त केलं जात आहे. थेट पत्रादेवी चेकपोस्टवरून आढावा घेतलाय आमचे पेडण्याचे प्रतिनिधी मकबूल माळगीमनी यांनी. आपण पाहूयात. पत्रादेवी चेकपोस्टवर गोव्यात प्रवेश करणाऱ्यांची कसून तपासणी केली जाते खरी, पण ही तपासणी खरोखरच होती आहे की तपासणीच्या नावाखाली सोपस्कार पार पाडले जात आहेत असा सवाल काहींनी उपस्थित केलाय. बसने किंवा खासगी वाहनांमधून मोठ्या संख्येनं गोव्यात लोक दाखल होत आहेत. पत्रादेवी चेकपोस्टवर तपासणीसाठी लागलेल्या रांगा हेच अधोरेखित करतायत. पण या सगळ्यांची तपासणी होऊन अर्ध्या तासाच्या आत लोक गोव्याच्या दिशेनं पुन्हा प्रवासाला लागतायत. एकूणच चाचणी करून न आलेल्यांची चाचणी करण्यासाठी पत्रादेवी चेकपोस्टवरती लगबग पाहायला मिळते. परिस्थिती काय बिकट आहे. आज लोक कसे काय आत राहतात आणि जे स्टाफ आहेत त्यांच्या जीवावर खूप धोका निर्माण होण्याची देखील इथे शक्यता आहे. आता बघू शकता की या बाजूला बघा, बस कदंब आहे. मुंबईहून बस आलेली आहे. आता इथून ते अँटीजेन टेस्ट करणार आहेत आणि पूर्ण अँटीजेन जेवढे लोकांनी टेस्ट केलेले प्रवासी जेवढे लोक आहेत ते सगळे आता गोव्यात प्रवेश करणार आहेत. मला असं आम्हाला कळत नाही की एखादा जरी पॉझिटिव्ह का मिळत नाही, कारण अँटीजेन टेस्ट केलं जातं आणि जेवढे प्रवाशांमध्ये एक सुद्धा पॉझिटिव्ह का नाही, कारण ते केवळ पैशांचा खेळ आणि लोकांची जी वेळ आहे वाया जात आहे. दरम्यान बसच्या आतूनही आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केला. रोज असंख्य प्रवासी आता पुन्हा गोव्यात दाखल होऊ लागले आहेत. खासगी बसची वाहतूकही वाढल्याचं दिसून आलंय. या बसेसमधून मर्यादित प्रवाशांना घेऊन येणाऱ्या खासगी प्रायव्हेट बस पत्रादेवी चेकपोस्टवरती थांबतात. तिथे बसमधून आलेल्यांची चाचणी केली जाते. तपासणी केल्यानंतर पुन्हा एकदा बस आपल्या मार्गाला लागतात. चेक करेगा तो गाली गलत करेगा आप लोग को.
आता हे बघा बस गोव्यात प्रवेश करत आहे, पाहू शकतात. आणि या बसमधले जेवढे लोक होते काही वेळा तर त्यांचा इथे रॅपिड टेस्ट करण्यात आला आणि काही बस जात आहे. पहा म्हणजे इकडे काय परिस्थिती आहे आणि लोकांचं कसं वेळ आणि पैसा जातो आहे आणि जे लोक कामगार लोक आहेत त्यांना किती सहन कष्ट म्हणजे कष्ट करावं लागतं रोज येण्या जाण्यासाठी. आणि हे जे लोक प्रवासी आहेत मुंबईहून गोव्यात येतात ते बिंदासपणे इथे टेस्ट केलं की बिंदास जात आहेत. दरम्यान मजूर असतील प्रवासी असतील यांचं गोव्यात येण्याचं प्रमाण लक्षणीय आहे, मात्र नियमांचं खरोखरच किती गांभीर्यानं पालन केलं जात आहे यावरूनही शंका उपस्थित केली जाते. या आरटीओ चेक पोस्टाचे बसेच्या बसेस लोक भरून येतात, त्याशिवाय फोर व्हीलरही येतात. पण हांगा जे चेकिंग चालतं हे रिअली चेकिंग चालतं की बसचे ते पुरस हे करतात की चौकसकर पुरे करतात. कारण असे हजारांनी लोक येतात, 5-5 हजार लोक दिसायला येतात, तिथून एकही पॉझिटिव्ह मिळणं ही दुर्दैवाची बाब असा मिळा नाही अशी माझी इच्छा असा. पण खरीच ती सारखी टेस्ट करून तिथून जर असतात जाल्यार ते पॉझिटिव्ह त्यांच्यानी दाखवपाची गरज असा, ना जाल्यार गोव्याक संपूर्ण पॉझिटिव्हचो धक्का बसतलो असे माझे मत असा. दुसरीकडे तपासणी करण्याचं काम देण्यात आलेल्यांशीही आम्ही चर्चा केली, त्यावेळी एकही जण कोरोना पॉझिटिव्ह का आढळून येत नाही यावर इथल्या लोकांनी काय म्हटलंय तुम्हीच ऐका. नाव माझं दत्तप्रसाद धारगळकर. आता हांगा सर एक बसीतले येल्ले सगळे फुल पेशंट आले ते 40 जण आसले टोटल. एका बशेन 40 जणांची टेस्ट झाली. म्हटल्या जे येतात पळय गर्दी पडटा तेन्ना आम्ही डिवायड करता. सो हांगासर 40 म्हटलें एक हांगासर एक जाले आसले एक 30 तरी जाले आसले. सो 80 पेशंट आसतले टोटल सगळे. म्हाका सांगा आता इतले टेस्ट करता तुम्ही तेतून एकूय पॉझिटिव्ह मेळना ना? पॉझिटिव्ह मेळटा पण मेळ्ळे तेका तसे कसे अलाव करतात? अलाव करता आम्ही अलाव करिना तेंका, आमकां हे रायटूय ना तेंका अलाव करपाक. सो कितें करता इफ सपोज जर कोणें पॉझिटिव्ह मेळ्ळो पेशंट जाल्यार आमी तेंकां मॅजिस्ट्रेटा कडेन हँड ओवर करता. कितना चार्जेस लेते हैं आप? 250 पर पर्सन. और उधर बाजू में जो है वो 270 लेते हैं, क्यों? वो तो उन लोगों को ही पता होगा 270 क्यों और हमारा 250. पर आप अलग अलग क्यों मैम इधर? एक ही नहीं, एक हॉस्पिटल का नहीं है ना ये, तो विक्टर हॉस्पिटल का है और तो आरएफ गेट दो अलग अलग हॉस्पिटल का है इसलिए अलग अलग है. 20 जन नेगेटिव कैसे मिलते हैं मैम? नेगेटिव रिपोर्ट हम उनके कलेक्ट करते हैं, हो जाता है नेगेटिव तो ऐसा नहीं ऐसे. लेकिन हमारा 1 अगस्त से शुरू हुआ यहाँ पर तो तभी से सब नेगेटिव ही आता है, पॉजिटिव अभी तक एक भी नहीं आया. नहीं, हम किट से टेस्ट करते हैं तो पॉजिटिव आया तो पॉजिटिव, नेगेटिव आया तो नेगेटिव. लेकिन हम पहले दिन से नेगेटिव ही आ रहा है, पॉजिटिव नहीं आया पॉजिटिव अभी तक नहीं आया. दुसरीकडे नैबक चेकपोस्टवरूनही महाराष्ट्रातून गोव्यात कामासाठी येणाऱ्यांची कसरत सुरूच आहे. मागच्या वेळीही गोवन वार्तालाईव्हनं हा विषय समोर आणला होता. दरम्यान आताही कशाप्रकारे लोक आपल्या दुचाक्या पार्क करून गोव्यात येण्यासाठी कसरत करतायत पाहूयात मकबूल माळगीमणी यांचा हा आढावा. तुम्ही पाहू शकतात माझ्या मागे गाड्या बघा, सातारडाहून जे गोव्यात कामाला जातात लोक त्यांच्या गाड्या आहेत. आणि एका बाजूने टेस्टिंग तिथं पत्रादेवी चेकपोस्ट नाकाजवळ इथे केलं जातं आणि तिथे वेगवेगळ्या म्हणजे 2 काउंटर आहेत. 2 काउंटरमध्ये 1 काउंटरमध्ये 250 आणि 1 काउंटरमध्ये 270 रुपये असे चार्ज केले जातात अँटीजेन टेस्टसाठी. आणि जे महाराष्ट्रातून जे गोव्यात येतात त्यांना अँटीजेन टेस्ट करून सोडलं जातं, त्यात एकही पॉझिटिव्ह मिळत नाही. आता ते तिथल्या काही लोकांनी असं सांगितलेलं आहे जे टेस्टिंग करतात, अजूनपर्यंत त्यांना एकही पॉझिटिव्ह केस मिळालेला नाही आहे. बरं आहे पॉझिटिव्ह केस मिळूच नाही, पण एका बसमध्ये 40 जण प्रवास करतात आणि कंडक्टर सांगतो 20-22 जण सांगतात. मग टेस्टिंग लॅबमध्ये सांगतात 40 जण, दुसरा आणि सांगतो 30 जण. हे काहीतरी गोंधळ सध्या दिसायला लागलेले आहे. गोवनवार्ता लाईव्हसाठी पेंडेहून मकबूल माळगी म्हणे. कोरोनातून बरे झाल्यानंतरही कोरोनाचा धोका कायमच असल्याचं दिसून आलं आहे. राज्यातील तब्बल 41 रुग्ण हे कोरोनातून बरे झाल्यानंतरही दगावले असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. दुसऱ्या लाटेचा प्रभाव गोव्यात ओसरत असला तरीही चिंता कायम आहे. मृत्यूदराचा प्रश्न अजूनही डोकेदुखी ठरतोय. अशातच एक आकडेवारी समोर आली आहे, कोरोनातून बरं झाल्यानंतरही राज्यातील 41 नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती आरोग्यमंत्र्यांनी विधानसभेतील लेखी प्रश्नाला दिलेल्या उत्तरातून समोर आली आहे. तर फ्रंटलाइनर समजल्या जाणाऱ्या हेल्थ सेक्टरमधील 1000 जास्त जणांना आत्तापर्यंत कोरोनाची लागण झाली आहे. आरोग्य खातं तसंच इतर हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या 1015 आरोग्य कर्मचाऱ्यांना आत्तापर्यंत कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलं आहे. अपक्ष आमदार
रोहन खवटे यांच्यासह अन्य तीन विरोधी आमदारांनी यासंदर्भातील तारांकित प्रश्न विचारला होता. कोरोनाचा राज्यात प्रवेश झाल्यापासून आतापर्यंत आरोग्य खात्याअंतर्गत सेवा बजावणाऱ्या 885, जीएमसीतील 34 आणि मानसोपचार इन्स्टिट्यूटमधील 96 अशा एकूण 1015 आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. यातील बहुतांश जण कोरोनामुक्त होऊन कामावरती रुजू देखील झाले आहेत. कोरोना रुग्णांची सेवा करणाऱ्या सर्वच आरोग्य कर्मचाऱ्यांना 50 लाख रुपयांचं विमा कवच देण्यात आलंय असं देखील मंत्र्यांनी आपल्या उत्तरामध्ये म्हटलंय. मे 2021 जीएमसीत ऑक्सिजन अभावी झालेल्या मृत्यूंची चौकशी सुरू आहे का किंवा सुरू असल्यास त्यासंदर्भातील तपशील सादर करण्याची मागणी देखील आमदारांनी केली होती. त्यावर मंत्र्यांनी नाही असं उत्तर दिलंय. दरम्यान कोरोनातून मुक्त झालेल्या 41 नागरिकांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं सांगत त्यांचे पत्ते आणि मृत्यूची कारणंही उत्तरातून दिली आहेत. कोविडसाठी काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना आश्वासनानुसार 20% वेतनवाढ दिली आहे का असाही प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाच्या उत्तरात सरकारनं या कर्मचाऱ्यांना 20% वेतनवाढ देण्याचं तत्वता मंजूर केलं असून त्यासंदर्भातील अहवाल आरोग्य खात्याकडून मागवण्यात आल्याचं नमूद केलंय. सत्तरी तालुक्याच्या इतिहासामध्ये यंदा प्रथमच झरमे, करंजूळ, साटरे आणि करमळी बुद्रुक या भागातील डोंगर कोसळण्याचे प्रकार घडले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जैविक संपत्तीचं नुकसान झालं आहे. डोंगराचा भाग कोसळल्यामुळे अनेक प्रश्नही निर्माण झाले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून डोंगराळ भागांमध्ये मोठ्या प्रमाणात होणारी झाडांची कत्तल वन खात्यातर्फे व्यवस्थित प्रमाणात रान व्यवस्थापन हाती घेण्यात न आल्यामुळे हा प्रकार घडत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत यासाठी आत्तापासूनच उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या तरी ज्या ठिकाणी डोंगर कोसळलाय तिथे मोठ्या प्रमाणात जंगल संपत्ती आणि काजू बागायतींचं मोठं नुकसान झालंय. सत्तरी तालुक्यातील एकूण 4 ठिकाणी डोंगर कोसळण्याचा प्रकार घडलाय. यापूर्वी असा प्रकार कधीच घडला नव्हता. त्यामुळे आत्ताच घडलेल्या या प्रकारामुळे अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झाले आहेत. झरमे, करंजोळ, कुमठोळ, साटरे आणि करमळी या ठिकाणी डोंगर कोसळण्याचा प्रकार वाढलाय. मात्र प्राथमिक अंदाजानुसार मोठ्या प्रमाणात डोंगराळ भागातील झाडांची कत्तल होऊ लागली आहे. यामुळे जमिनीमध्ये पाणी धारण करण्याची क्षमता न झाल्यामुळे डोंगराळ भागांमध्ये पाणी उपलब्ध न होत असणाऱ्या कोसळणाऱ्या पावसाच्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर मातीखाली येऊन हा प्रकार घडू लागलाय. मोठ्या प्रमाणात जंगलाची तोड होऊ लागली आहे. यावर उपाययोजना करण्यात वन खात्याची यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरल्याचाही आरोप केला जातोय. त्यामुळे प्रचंड प्रमाणात भूगर्भाचं नुकसान होताना दिसतंय. सत्तरी तालुक्याच्या अनेक डोंगरांवरती आजही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. या अतिक्रमणाच्या माध्यमातून या डोंगरांवरती असलेली मोठ्या प्रमाणात अनेक वर्षांचा इतिहास सांगणारी झाडे कापण्यात आली आणि त्या ठिकाणी काजूची लागवड करण्यात आली. मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाल्यानंतर जमिनीमध्ये पाणी धारण करण्याची क्षमता कमकुवत झाल्याचंही बोललं जात आहे. यामुळे हा प्रकार घडल्याचा प्रथमदर्शनी अंदाज नागरिकांनी व्यक्त केलाय. सध्या तरी झरमे, करमळी, करंजोळ आदी भागातील डोंगर कोसळल्यामुळे मोठ्या प्रमाणात काजू बागायतींचंही नुकसान झालंय. अनेकांच्या काजू बागायतींमध्ये डोंगर कोसळल्यामुळे झाडं मातीमध्ये काढली गेली आहेत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात आर्थिक समस्या निर्माण होण्याची देखील भीती आहे. मात्र एकाएकी घडलेल्या प्रकारामुळे अनेक ठिकाणी भीतीचं वातावरण पसरलंय. कारण अशा प्रकारे नैसर्गिक आपत्तीचे प्रकार येणाऱ्या काळातही घडू शकतात अशीही भीती व्यक्त केली जाते आहे. त्यामुळे कडक उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. दरम्यान याच संदर्भात ज्येष्ठ पर्यावरणवादी राजेंद्र केरकर यांनी काय म्हटलं याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवीदास गावकर यांनी. यंदाच्या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जो मुसळधार पाऊस सत्तरीतल्या सह्याद्रीच्या परिसरात पडला तो पाऊस इतक्या मोठ्या प्रमाणात पडला की त्यामुळे सत्तरीतील साटरे गावातला एक डोंगराचा भला मोठा कडा दगडासह माती आणखी छोटे मोठे दगड घेऊन खाली कोसळला आणि त्यामुळे जवळजवळ 3 किलोमीटर परिसरातील वृक्ष जे आहेत ते उन्मळून पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या सगळा प्रकरणातून निर्माण झालेला गाळ जो आहे तो सत्तरीतील साटरे गावाच्या आणि पारवड यांच्या सीमेवर असणाऱ्या देऊच्या नदीतून मुख्य महादेवी नदीच्या पात्रामध्ये मिसळला जाणार आहे. त्यामुळे मोठी समस्या एकंदर उद्भवणार आहे. सध्या या 3 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये झाडे, वेली, त्याचप्रमाणे जी माती आहे ती भूस्खलनाने कोसळलेली आहे आणि एकंदर ही जी घटना आहे ही घटना संपूर्ण सत्तरी वासियांनाच नव्हे तर सह्याद्रीतल्या
पट्ट्यामध्ये राहणाऱ्या लोकांना एक धोक्याचं चिन्ह आहे, कारण अशा प्रकारच्या डोंगर कडा कोसळण्याच्या घटना ज्या आहेत त्या सत्तरीमध्ये यंदाच्या या पावसाळ्यामध्ये चार ठिकाणी उद्भवलेले आहेत, झरमे, त्याचप्रमाणे करमळी बुद्रुक, करंजोळ आणि महत्वाची जी दुर्घटना आहे ती साठरे गावात उद्भवलेली आहे। या चारही घटनांकडे आपण जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की मान्सूनचा पाऊस पूर्वीही या परिसरात पडत होता, परंतु यंदा लहरी मान्सूनमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला आणि पावसाचे जे पाणी आहे ते धारण करण्याची डोंगराच्या उताराची जी क्षमता आहे ती कुठेतरी दुर्बल होत चाललेली आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना ज्या आहेत त्या उद्भवत आहेत। सत्तरीमध्ये यापूर्वी ज्या ठिकाणी हा परिसर उद्ध्वस्त झालेला आहे तर त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी लोक कुमेरी शेती करायचे आणि कुमेरी शेती करण्याची परंपरा ही जवळजवळ एक 75 वर्षापूर्वी तिथली बंद झाली आणि त्यानंतर या ठिकाणी जे नियोजनबद्ध वृक्षारोपण करणे गरजेचं होतं त्या संदर्भात काही प्रयत्न झालेले नाही आणि त्यामुळे यंदाच्या वर्षी मुसळधार पावसामुळे हा जो पूर्ण भाग आहे तो खाली कोसळला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात माती जी आहे, गाळ जो आहे तो सगळा देऊच्या नदीच्या माध्यमातून मुख्य महादई नदीच्या पात्रामध्ये येऊ लागलेला आहे। एकंदर सरकारने या प्रकरणाची दखल घेऊन चौकशी समिती नियुक्त करावी, कारण अशा प्रकारच्या चार वेगवेगळ्या ठिकाणी ज्या दुर्घटना घडलेल्या आहेत, चोरला घाटात, त्याचप्रमाणे केरी परिसरातही यापूर्वी अशा प्रकारच्या भूस्खलनाच्या दुर्घटना घडलेल्या आहेत आणि चोरला घाटामध्ये तर भूस्खलन होऊन दरवर्षी पावसामध्ये वाहतुकीला अडथळा निर्माण होण्याची समस्या जी आहे ती वारंवार उद्भवत आहे। एकंदर या प्रश्नी जर आपण गांभीर्याने विचार केला नाही, गोवा सरकारच्या जल संसाधन खात्याने या एकंदर प्रश्नाकडे दृढपणे पाहिले नाही तर यापुढे मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे। माझी विनंती आहे सरकारला की त्याने या प्रकरणाची चौकशी करून ताबडतोब उपाययोजना करण्याच्या दृष्टीने पावले उचलावी। डिचोली तालुक्यात अतिवृष्टी आणि नद्यांना आलेल्या पुरामुळे 1374 घरांचं 1,28,68,000 रुपयांचं नुकसान झालं आहे। 86 शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी होऊन 1,500,000 रुपयांची हानी झाली आहे। डिचोलीचे मामलेदार आणि विभागीय कृषी कार्यालयानं याचा अहवाल नुकताच उत्तर गोवा जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला आहे। उपनगराध्यक्षपदाचा अविश्वास ठराव जिंकल्यानंतर शनिवारी सगलानी गटाने नगराध्यक्षपदाचा अविश्वास ठरावही जिंकला। दोन्ही अविश्वास ठराव सगलानींनी 7-0 फरकाने जिंकलेत। दोन्ही ठरावांच्या वेळी विरोधी भाजपचे नगरसेवक मात्र उपस्थित नव्हते। आज साखरे म्युनिसिपॅलिटीचे नो कॉन्फिडन्स मोशन ओपोजिशनने घातलेलो पण त्याका आम्ही समोर वचून आम्ही विनिंग झालेले असा। आज हा त्यांना इतले सांगू सोदता, परत परत इतर टाइम वेस्ट करूं नाका, आमका फुडें डेवलपमेंट करचें आसा। 6 महीने उरला असेंब्ली इलेक्शना, जाता इतलो साखळेकारांचो विकास करून दाखोवया। हे बारीक राजकारण म्युनिसिपालिटीचे घेवन बसात जाल्यार हांगात उरतले तुमी। देव साखळेचो जागृत आसा ती म्युनिसिपालिटी कशी धालोवंक दिवचो ना तुमकां पळय। आतां 2 फावटी देवान दाखयल्ले आसा की फर्स्ट टायम अशेंच तुमचेर कितें अडचण येयल्ली आसा, आयज सेकेंड टायम अशीच अडचण येयल्ली आसा, थर्ड टायमाक वचो नाका। देव कितें दीत तो सांगूं येना, इतलेंच सांगता आमी कितें ते साखळेचो बरो विकास करुया, एकीकडेन येवया, बरो साखळेचो विकास करुया। हो टायम जो वेस्ट जाता हो फक्त आमचो जायना तर एन्टायर साखळेच्या लोकांचो जाल्लो आसा, कारण प्री मन्सून आसा, रस्त्याचेर खड्डे पडलेले आसा, झाडां वाडलेली आसा, खूब सारे प्रॉब्लम्स प्री मन्सूनान येतात। ते जर फेस जाल्यार आमी सारके आसची गरज आसता आनी ह्या असल्या गजालींनी साखळेकारांक त्रास जाता। मागता सगळ्यांकडे की कॉपरेट करचे आनी आमी तुमकां करतले। साखळेचो विकास, साखळेची उदरगत होच आमचो उद्देश आसा आनी ताकाच लागून आमकां लोकांनी साखळेकारांनी आमकां परत एकदां संदी दिली। सेकेंड फावटी आमचे पॅनल येयले, बाय इलेक्शन आमकां परत एकदां संदी दिली आनी आमी जे कितें कामां केलां तें लोकांक खबर आसा। तेंचे 8 महिन्याच्या गाळान कसलेच डेवलपमेंट वक्त जावंक ना। आमी जी कामां केल्ली तीच तेंच्यांनी फुडें व्हेल्या, हो गट रातीन दिला।
मैं पाठपुरा सगलो आम्मी के आता सुधा आमचे तीन महीने काम आम्मी कित काम जी फायली तं हाकूत लाऊंग ती फायली आम्मी फुढ़े दखल आमका चीफ ऑफिसर कॉपरेशन मेलाना तो कोणाचे सांगले आयकतालो ते सगळ्यांक खबर आसा हायकोर्टान प्रूव करून दिल्ले आसा हायकोर्टान चणचणीत तेंचे वाजयल्ले आसा हिस्टॉरिक ऑर्डर ही चेअरपर्सन इज सुप्रीम एंड चीफ ऑफिसर टू वर्क अंडर द गायडन्स सुपरविजन एंड कंट्रोल ऑफ द चेअरपर्सन हे डायरेक्शन दिल्ले आसा काल डीएमएन सुद्धा प्रोसिडींग ड्रॉप केल्ली आसा 15 दिसां भितर आमी जी ठराव घेता हे लोकांच्या हिता खातीर घेता म्युनिसिपालिटीच्या हिता खातीर घेता ते ठरावाचे अमलीकरण चीफ ऑफिसरान करूंक जाय ते जायनासले ते हायकोर्टाक आम्ही वचून हायकोर्टान आमकां ऑर्डर दिला आमच्या फावराक जाय. सत्तरीतील नगरगाव पंचायत क्षेत्रातील मोबाईल नेटवर्कची समस्या सुटण्याचं नाव घेत नाही आहे. दरोडे साटरे कोदाळ गावातील मुलांनी वाळपई BSNL कार्यालयावरती शुक्रवारी दुसऱ्यांदा मोर्चा आणला. याबाबतचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी देविदास गावकर यांनी. साटरे देरोडे कोदाळ तीन गावातून येल्या आम्ही एका महिन्या पहिले येले की लेटर घेऊन की BSNL नेटवर्क प्रॉब्लेम आहे म्हणून आज परत येले की किती केलं ते लेटरचे आणि कायच आमकां रिप्लाय दिना किद्याक कोण ना ऑफिसात आज साडे 11 झाले पण ऑफिसात इन्चार्ज कोण ना कोण आहा एकली कोण तरी भितर ती म्हणटा आज कोण इन्चार्ज ना मागीर आज 10:30 ऑफीस टायम जाल्यार 11:30 झाले किदें करता अजून आणि कोण आहा भितर ते आपणाक किदें खबर ना म्हणटा एकली जा कोण तरी मॅडम ती कोणाक तरी फोन करता पण फोन लागना म्हणटा. तुमचं स्टँड किती असतो आता किती तुम्ही हे करून आयलं ना आता एक महिना झालो ते लेटर देऊन पण आता किती ते त्यांच्यानी रिप्लाय देऊ ना म्हणून परत आज येईल आम्ही आज जर तुमकां रिप्लाय मेळूंक ना जाल्यार कितें करतल्यात कितें तुमी ते न्हू तांकां विचारपाची पयली ना जाल्यार कितें सांगात आमकां. सरकार जर विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत वायफाय सेवा पुरवू शकत नसेल तर जे सामाजिक कार्यकर्ते ही सुविधा मोफत देतात त्यांचं स्वागत करा असं जी तारुलकर यांनी म्हटलंय. 2 तास नव्हे तर 24 तास आम्ही ही मोफत सेवा देतो टीका करण्यापूर्वी आपण हे का नाही केलं याचंही आत्मपरीक्षण करा असा सल्ला मगोचे नेते जी तारुलकर यांनी दिलाय. विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत वायफाय सुविधा पुरवण्याचं अभियान मगोचे नेते जी तारुलकर यांनी सुरू केलंय. त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. यात त्यांनी मोर्जी इथल्या विद्याप्रसारक हायस्कूल परिसरामध्ये मोफत वायफाय सुविधा सुरू केली. संस्थेचे चेअरमन विश्राम शेडगावकर यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. ही सेवा उपलब्ध झाल्याबद्दल उपस्थित विद्यार्थी मित्रांनीही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. लास्ट इयर दहावीत असताना खूप भायर घरा रावन शिकल्या बद्दल खूप नेटवर्क इश्यू जातालो. नेटवर्क बीन चला नसलो आमकां भायर बीन येवन शिकपाचें पडटालें. एटलीस्ट आमकां ऑनलायन पेपर बीन आसले की सरांक पेपर धाडचे खातीर भायर नेटवर्क मेळना म्हणून भायर बीन येवचें पडटालें. आणि आतां आमकां जी सरां आमच्या स्कुलान वायफाय बसयला त्याच्याशी तांकां हांव काळजासून देव बरें म्हणून करून सांगता. आणि हांव आतां आशा करता की आतां जे धावेक आसा तांकां तरी नेटवर्क बरो गावतलो आणि तांकां शिकपाक बरी हेल्प जातली. त्याच्या खातीर हांव काळजासून जी दारोकर सरांचेर देव बरें करूंक सोदता. तांकां आमकां खूब गेल्या वर्सा आमकां खूब सारके नेटवर्क इश्यू जाल्लो. पेपर बी टिचर धाडटाली आमकां तो आमकां लेट सबमीट जालो तरी आमकां टिचर एक्सक्यूज अशी दिताली. आणि आमकां नेटवर्क खूप इश्यू असलो. गेटीच्या आम्ही बाहेर वचून आमकां नेटवर्क करचे लागताले घरान अजिबात. आणि मोर्जेन मेन म्हटल्यार अजिबात नेटवर्क असे काय मेळना ना. ही दारुलकरान बरें एक इनिशिएटिव्ह घेऊन भुरग्यां खातीर फ्री वायफाय दिला. हो जो वायफाय असोच सगळे सरकार जे आहे सरकारान सगळे तालुक्यांनी दिवचो जेणे करून खंयसर भुरगो ऑनलाईन शिक्षणा पासून किंवा शिक्षणा पासून वंचित उरचो ना. देव बरें. आई कविता नायक मोरेकर आय एम टिचिंग एज अ इंग्लिश टीचर इन विद्या प्रसारक हायस्कूल फॉर लास्ट 6 इयर्स. एंड बी अ टीचर आय ऑलवेज थिंक दॅट आय शूड लर्न माय लेसन इन सच अ वे दॅट दे शूड रीच टू द स्टुडंट अँड नॉट ओनली दॅट दे शूड बी प्रॉपरली एक्झिक्युटेड. अँड ड्युरिंग दिस एरा ऑफ पॅन्डेमिक एरा आय हॅव फेल्ड अ लॉट ऑफ डिफिकल्टी इन एक्झिक्युटिंग माय लेसन and helping our students with their problem only because of range issue. But thanks to Shri Jeet Arolkar sir and the members of MGP committee who have helped us a lot to overcome this difficulty. इंटरनेट नाही म्हणून कुणाचंही शिक्षण थांबता कामा नये त्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
कुणाही विद्यार्थ्याला नेटची कमतरता भासली तर त्यांनी लगेच आमच्याशी संपर्क साधावा असं आवाहन मगुचे युवा नेते जी तारोलकर यांनी केलंय. 100 मीटर्स रेडियसवर आम्ही वायफाय दौरलेलं आहे जेणेकरून स्कूलातलेच भुरगे नोकी आणि खूप भुरगी बाहेर शिकवून येतात म्हापसा पणजे बिन कॉलेजीत वयतात आणि जे का ऑनलाईन स्कूलिंग हा ते सराउंडिंग कॅम्पसात राहून सुद्धा ते यूज करू शकतात. आमचं नेक्स्ट हे केरियर ऑलमोस्ट केबल ओढलेलं असा या 2-3 दिवसांत आम्ही केरियर स्टार्ट करतले सो ऑलमोस्ट 3-4 गाव आमचे कवर झाले आहात आणि अजूनपर्यंत बाकीच्या कडल्यान आमकां अजून पर्यंत रिस्पॉन्स दिवंक ना. आम्ही लेटर्स पंचायतीक आणि स्कुलांक दिल्ली आसात जे स्कूल मॅनेजमेंट पंचायतीक दिसता की हांगासर आमकां वायफाय अवेलेबल करूंक जाय जाल्यार आमी डेफिनेटली करतात. 24 आवर्स आम्ही दौरल्यात. आता स्कूल मॅनेजमेंटाचेर आसा की त्यांच्यानी कितले मेरेन दवरपाची ती सी आमचे अशें ना की आमी फक्त 2 वरां खातीर दवरल्या कित्याक काही लोकांनी वायफाय स्टार्ट केला आमच्या उपरांत पण त्यांच्यानी ती 2 वरां खातीर लिमिटेड दवरल्यात आणि त्याला 300 MB किती तरी युजेबल दवरल्या सो आमचे ओपनली फ्री सगळ्यांक जाय तितलो हे यूज करून घेऊ शकतात सो त्याला लागून लिमिटेशन्स काय ना आम्ही वायफाय स्टार्ट केल्या ती आणि खरंच एक बरं दिसतं की आमचे लोकल स्थानिक हंगासर जे वायफायचे आमचे केबल नेटवर्क उडतात ते लोकल आज स्थानिक आहात सो स्कूल मॅनेजमेंटाक प्रॉब्लम जावचो ना की फाल्यां सगळ्यांक कितें इश्यू जालो प्रॉब्लम जालो जाल्यार खंयच्यान तरी भायल्यान येतले कोण एजन्सीजांनी ते दुरुस्ती करतले अशे लोकल आहात सो एनी टायम त्यांच्यानी कॉल केले 5-10 मिनटांनी ते हंगासर पावून ते त्यांची प्रॉब्लम आता सॉल्व करू शकतात. मकबूल माळगीमनीसह ब्युरो रिपोर्ट गोवन वार्ता लाईव्ह. भाजप नेहमीच महिला सशक्तीकरणात विश्वास ठेवत आली आहे. भविष्यातही महिलांच्या सशक्तीकरणासाठी पक्षाचं काम सुरू असणार असल्याचं भाजपच्या राष्ट्रीय महिला सरचिटणीस सुखप्रीत कौर म्हणाल्यात. कौर यांनी शिरगावातील लईराई मंदिर आणि भेवाटा सरवणमधील केशव सेवा साधना या दिव्यांग मुलांच्या शाळेला भेट दिली. मेरे को ऐसे लगता है कि भारतीय जनता पार्टी वो अकेली पार्टी है जो आदरणीय नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में महिलाओं के उत्थान के लिए प्रतिबद्ध है और हमारी सभी जो सेंट्रल गवर्नमेंट की और स्टेट गवर्नमेंट की स्कीम्स हैं वो महिलाओं के सशक्तिकरण के लिए लगातार प्रयास कर रही हैं. और आपने सुना होगा कि वुमेन लेड डेवलपमेंट के लिए हम लोग प्रतिबद्ध हैं और उसी क्षेत्र में हम आगे बढ़ रहे हैं. और मुझे लगता है कि बाकी दल जहां सिर्फ अपने परिवार की स्त्रियों को आगे बढ़ाते हैं या अपने परिवार को ही आगे बढ़ा के चलते हैं, भारतीय जनता पार्टी वो पार्टी है जहां पे एक कार्यकर्ता मुख्यमंत्री बनता है और कार्यकर्ता ही प्रधानमंत्री बनता है. हमने हाल ही में देखा कि 11 बहुत महत्वपूर्ण पोर्टफोलियोज महिलाओं को केंद्र सरकार में दिए गए हैं, जिसमें रक्षा मंत्रालय है, जिसमें वित्त मंत्रालय है, जिसमें विदेश मंत्रालय है. तो इस तरीके के महत्वपूर्ण पोर्टफोलियोज की जिम्मेदारी महिलाओं को दी हुई है. 8 प्रदेशों में हमारी महिला गवर्नर्स हैं. तो आने वाले समय में मैं ये कहूँगी कि महिलाओं को राजनीति में कोई पार्टी अगर बहुत महत्वपूर्ण स्थान दे रही है तो वो भारतीय जनता पार्टी है. और महिलाओं के हर क्षेत्र में विकास के लिए, सशक्तिकरण के लिए हम लोग पूरी तरीके से प्रतिबद्धता के साथ काम कर रहे हैं और काम आगे भी करते रहेंगे.